basa-basa din yan. Ah, doon naman ito. Yeah, yeah. Ikaw na ba guys? Camera ka na ba guys? Tumtik niya regular yan. Yeah. May bago na ka. Yeah, yeah. Bago na ka siguro. Yeah. Bara. Ben? Shes, shes. Tao pa rin ha? Good day, good day, good day, good day.
नमस्कार, मी मंगल शाह, पालवी प्रकल्प संचालिका व कार्यवाह शब्दशिल्प वाचनालय. गेली 20 वर्ष आपण ह्या विशेष बालकांचं संगोपन करत आहोत. हे हाती घेण्यात काम हाती घेण्याचं कारण म्हणजे 20 वर्षापूर्वी आपल्या पंढरपूर नजीकच्या एका खेड्यात 2 बालकं गोठ्यात ठेवलेली होती की त्यांना घरच्यांना भीती होती की ह्यांच्या संसर्गामुळे आपल्याला HIV होईल आणि त्यामुळे ते घरी सांभाळायला तयार नव्हते. आणि मग मी आणि डिंपल त्यांनी त्यांना विचारून घरी आणलं आणि सोलापूर जिल्ह्यात कुठेही सोय नव्हती. मग आपण हे पाऊल उचललं की ह्यांचं संगोपन आपण सर्वार्थानं संगोपन करूयात आणि काही डॉक्टरांच्या मदतीनं आणि सर्व समाजाच्या मदतीनं आपण हे पाऊल पुढं टाकलेलं होतं. 2 बालकांपासून सुरू केलेला प्रवास आज 20 वर्षात 125 मुलांपर्यंत आलेला आहे. आणि ह्यांचं शिक्षण पण आपण पहिली ते 10वीपर्यंत आपलं शिक्षण शाळा आहे स्वतःची. 3 बॅच 10वीच्या बाहेर पडल्या आणि 100% रिझल्ट ह्या मुलांचा लागलेला आहे. आज 22 मुलं स्वतःच्या पायावर उभी आहेत. 8 मुलांची लग्न झाली आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे ह्यांची मुलं नॉर्मल झालेली आहेत. आज जे विज्ञान पुढं गेलेलं म्हणतो आहे त्या औषधामुळं ही बालकं नॉर्मल होत आहेत. HIV पॉझिटिव्ह आईवडील जरी असतील तरी ही बालकं मात्र आत्या नॉर्मल होत आहेत. ही खूप आनंदाची बाब आहे. आणि लॉकडाऊनच्या आधीपासून आपण ठरवलेलं होतं की आता 20 वर्षात जे काही चांगली माणसं जोडली गेलेली आहेत त्यावेळेला आता थोडंसा कामाचा व्याप्ती वाढवूयात आणि आपण मनोरुग्ण स्त्रिया किंवा गरज त्याला असरा ह्या धर्तीवर आपण काम चालू केलेलं आहे. आणि अशा ह्याच्यातनं काही बेघर आहेत, मनोरुग्ण आहेत, अशी आता आपल्याकडं 15 जणं निवासी व्यवस्था त्यांची पण आपण चालू केलेली आहे. नाही, आपल्याकडं मुलं 8-10 वर्षाची ज्यावेळेला येतात ती काही नातेवाईक देतात की आणि आपल्याकडं जेवढी मुलं आहेत आज ह्या सगळ्यांच्या आईवडील एड्समध्ये गेलेले आहेत. आणि आपल्याकडं खूप बाळं अशी आलेली होती की मारणं टाकली आहेत, रेल्वे स्टेशनवर सोडलेली आहेत, काही उकिडर टाकलेली बाळं आलेली आहेत. पण आज सुदैवानं आज आपण सगळे मिळून खास पालवीनी पाऊल पुढं टाकलेलं आहे. पण ही मुलं स्वतःच्या पायावर शिक्षण घेऊन उभारलेली आहेत, डिग्री प्राप्त केलेली आहे आणि त्याच्यासाठी लागणारा पैसा आम्ही सतत समाजापुढंच मागत राहतो आणि देतो. पण दोन्हीची तफावत राहते की जेवढं काम आहे त्याच्या मानात निधी येत नाही, कारण अनेक पातळीवर पैसा लागतो. शिक्षण आहे, आजारी पडल्यावर रक्त देणं आहे, यांना पायावर उभा करण्यासाठी वेगवेगळे कोर्सेस देणं आहे, अचानक काही मुलांना फिट्स आल्या केल्या तर त्यांची जी आहे की रक्त द्यावं लागतं, त्यावेळेला पैसा लागतो. आणि काय होतं, आज जे समाजात बऱ्याच काही चुकीच्या हे झालेल्या आहेत गोष्टी, त्याच्यामुळे बहुतांशी काय होतं की लोकांचा कल असतो की धान्य देऊ, कपडा देऊ. पण आपल्याला बऱ्याच अंशी आता पेट्रोल आहे, गावात दवाखान्यात जायचं किंवा कुठं तर पेट्रोल लागतं, लाईट बिल आहे,
गाई आहेत आपल्याकडं की ज्यांना आपण अग्निहोत्र योग हे चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे मुलांच्या आयुष्यमानात खूप चांगला फरक पडलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला रोख निधी आणि पुढचं बांधकाम ह्याच्यासाठी पैसा खूप आवश्यक आहे. पुढचा निधी हा खूप आवश्यक आहे आणि तो रोख स्वरूपात यावा ही आपली. आणि पंढरपूरच्या ह्याच्यात काय होतं, तीर्थक्षेत्र असल्यामुळे बरेच जण येतात, आता वाढदिवस साजरे करायला येतात, अन्नदान करतायत, त्याच्यामुळं रोजचा बऱ्यापैकी आपला खर्च भागतो आहे. असा क्षण किंवा असा एक मुलगा आला की ज्यावेळेस तुम्हाला म्हणजे एक वेगळं काहीतरी करावं लागलं, भरून आलं, मन भरून आलं, असं काही असे अनेक आहेत. पण त्यातला अत्यंत अवघड क्षण होता की एक 5 वर्षाचाच मुलगा आला आपल्या, त्याला आई वडील असे कुणीच नव्हते. एका सिव्हिलमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कुणीतरी सोडलेलं होतं आणि त्यांनी आपल्याला पोलिसांतर्फे आलेले. आणि ज्यावेळेला आले त्याला वेळेला इथं दवाखाना डॉक्टर दोशींकडे दाखवलं आग्रजमध्ये आणि त्यांनी सांगितलं त्याची जखम दाखवली आपल्याला, तर त्याच्यातनं कवटी दिसत होती त्याची. आणि डॉक्टर म्हणले 6 महिन्यापेक्षा काही हाज नाही आणि ड्रेसिंग वगैरे करू, औषधं मी देतो, तुम्ही ड्रेसिंग घरी करा. आणि त्याप्रमाणे आपण चालू केलेलं होतं. कंटिन्यू आपण सगळ्यांनी मिळून त्याचा जो आहार सांभाळा, औषध उपचार आणि खास करून ड्रेसिंग जे केलं, जे डॉक्टरनेही सांगितलेलं होतं की तो मुलगा 6 महिन्यापेक्षा नाही तो 22 वर्ष होईपर्यंत आपल्याकडं होता. हे खूप मोठं घटना आहे. बऱ्याचदा त्याची तब्येत खालवली गेली, पण आज पालवीसारखी संस्था घर, आम्ही म्हणजे कागदोपत्री संस्था आहे पण हे कुटुंब आहे आपलं, ते घर त्याच्यासाठी होतं. म्हणजे पालवीत सगळेच एकमेकासाठी आहेत, असं एकदम कोणी नाही आहे की हे करतं ते थांबते का नाही. वेळ पडली तर कोणतंही काम आणि केव्हाही करायला पूर्ण कुटुंब तयार असतं. त्याच्यामुळं जे ज्या वेळेला डॉक्टरने सांगितलं की ह्याचा आयुष्यमान कमी आहे, पण तसं न होता आज मुलं आनंदी आणि दीर्घायुषी होत आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला कामाची व्याप्ती वाढवणं आणि अनेक मुलांना आधार देऊन पायावर उभा करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी समाजाची मदत आम्ही वारंवार मागतो आहे.